लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ फर्स्ट LLB फर्स्ट इयर सेमिस्टर सेकंड मार्च 2025 मराठी व इंग्रजी अनुवाद प्रश्नपत्रिका पुढीलप्रमाणे आहे. दीर्घोत्तरी प्रश्न प्रत्येकी 12 गुण. 1 दशांश ट्रेड युनियनची नोंदणी आणि मान्यता. ट्रेड युनियन कायदा 1926. ट्रेड युनियनची नोंदणी रजिस्ट्रेशन. नोंदणी ट्रेड युनियन कायदा 1926 द्वारे नियंत्रित केली जाते. प्रक्रिया किमान सदस्य, किमान 7 सदस्य आणि 10% किंवा 100 कामगार जे कमी असेल ते. रजिस्ट्रारकडे अर्जासोबत खालील तपशील असावेत. युनियनचे नाव, मुख्य कार्यालयाचा पत्ता, पदाधिकाऱ्यांचा तपशील आणि युनियनची नियमावली. नियमावलीत समाविष्ट असावे. उद्दिष्टे, सदस्यत्वाच्या अटी, निधीचा वापर आणि ऑडिटच्या तरतुदी. नोंदणी प्रमाणपत्र रजिस्ट्रारद्वारे जारी केले जाते. रायटरो. यानंतर युनियनला कायदेशीर दर्जा प्राप्त होतो. नोंदणीनंतरचे अधिकार. कायदेशीर अस्तित्व प्राप्त होणे, दावा दाखल करण्याचा अधिकार आणि विशिष्ट दिवाणी व फौजदारी जबाबदाऱ्यांमधून सवलत. ट्रेड युनियनची मान्यता रेकॉग्निशन. कायद्यानुसार मान्यता अनिवार्य नाही, परंतु ती महत्त्वाची आहे. अर्थ, जेव्हा मालक अधिकृतपणे युनियनला कामगारांचे प्रतिनिधी म्हणून स्वीकारतो. महत्त्व, सामूहिक सौदेबाजी कलेक्टिव्ह बार्गेनिंग करण्यास सक्षम करते आणि औद्योगिक संबंध मजबूत करते. 2 दशांश स्थायी आदेश आणि प्रमाणन प्रक्रिया. स्टँडिंग ऑर्डर्स आणि सर्टिफिकेशन. स्थायी आदेशांचा अर्थ, रोजगाराच्या अटींवर नियंत्रण ठेवणारे लेखी वर्तणूक नियम. हे औद्योगिक रोजगार स्थायी आदेश कायदा 1946 अंतर्गत येतात. उद्देश, मालक कामगार संबंध स्पष्ट करणे, सेवेच्या अटींमध्ये समानता आणणे आणि वाद टाळणे. प्रमाणन प्रक्रिया. सर्टिफिकेशन प्रोसिजर. 1 मालकाद्वारे स्थायी आदेशांचा मसुदा तयार करणे. 2 तो सर्टिफाईंग ऑफिसरकडे सर्टिफाईंग ऑफिसर सादर करणे. 3 मसुद्याची प्रत कामगारांना युनियनला पाठवली जाते. 15 दिवसांत हरकती मागवल्या जातात. 4 सर्टिफाईंग ऑफिसरद्वारे सुनावणी. 5 प्रमाणन. जर नियम न्याय्य, रास्त आणि मॉडेल स्टँडिंग ऑर्डर्सनुसार असतील तरच ते प्रमाणित केले जातात. 6 यावर अपील करता येते. 30 दिवसांनंतर हे नियम लागू होतात. 3 दशांश कंत्राटी कामगार कायदा. उद्दिष्ट, व्याप्ती आणि नोंदणी. कंत्राटी कामगार नियमन आणि निर्मूलन कायदा 1970 द्वारे नियंत्रित. उद्दिष्टे, कंत्राटी कामगारांच्या रोजगाराचे नियमन करणे, शोषण रोखणे आणि कल्याणकारी सुविधा पुरवणे. व्याप्ती, ज्या संस्थांमध्ये 20 किंवा त्याहून अधिक कंत्राटी कामगार आहेत त्यांना लागू होतो. संस्थेची नोंदणी. मुख्य मालकाने नोंदणीसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. यामध्ये कामाचे स्वरूप आणि कामगारांची संख्या नमूद करावी लागते. नोंदणीशिवाय कंत्राटी कामगार ठेवणे बेकायदेशीर आहे. 4 दशांश मातृत्व लाभ कायदा. उद्दिष्ट, व्याप्ती आणि निरीक्षक. मातृत्व लाभ कायदा 1961 द्वारे नियंत्रित. उद्दिष्टे, बाळंतपणाच्या काळात महिला कामगारांचे संरक्षण करणे, आरोग्य आणि सन्मान सुनिश्चित करणे आणि पगारी रजा देणे. व्याप्ती, कारखाने, खाणी, मळे आणि दुकानांना लागू. किमान सेवा काळ पूर्ण केलेल्या महिला पात्र असतात. निरीक्षकाचे अधिकार. इन्स्पेक्टर, आवारात प्रवेश करणे, कागदपत्रांची तपासणी करणे, कायद्याचे पालन होत असल्याची खात्री करणे आणि तक्रारींची चौकशी करून खटला चालवणे. 5 दशांश वेतन आणि वेतन प्रदान कायदा. पेमेंट ऑफ वेजेस ऍक्ट. वेतन प्रदान कायदा 1936 द्वारे नियंत्रित. वेतनाची व्याख्या. कर्मचाऱ्याला देय असलेले सर्व मोबदले, पगार, भत्ते, बोनस. पेमेंट तरतुदी. वेळेवर पगार, 7व्या किंवा 10व्या दिवसापूर्वी अनधिकृत कपात न करणे आणि कायदेशीर चलनात पगार देणे. वेतनातून कपात, दंड, कर्तव्यावर गैरहजर राहणे, नुकसान, हानी, घराचे भाडे, आयकर आणि पीएफ योगदान यासाठी कपात करण्यास परवानगी आहे. 6 दशांश कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना EPF स्कीम. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि किरकोळ तरतुदी कायदा 1952 द्वारे नियंत्रित. अर्थ, सेवानिवृत्तीनंतरच्या बचतीसाठीची सामाजिक सुरक्षा योजना. वैशिष्ट्ये, मालक आणि कर्मचारी दोघेही योगदान देतात. 12% EPFO द्वारे व्यवस्थापन आणि दरवर्षी व्याज जमा होते. फायदे, सेवानिवृत्ती निधी, कर्ज सुविधा आणि आर्थिक सुरक्षा. 7 दशांश सामूहिक सौदेबाजी कलेक्टिव्ह बार्गेनिंग. अर्थ, युनियनच्या माध्यमातून मालक आणि कामगार यांच्यात होणारी वाटाघाटी. फायदे, संबंध सुधारतात, वाद कमी होतात आणि न्याय्य वेतन सुनिश्चित होते. तोटे, वेळखाऊ प्रक्रिया, संप होण्याची शक्यता आणि सत्तेचे असंतुलन. 8 दशांश बोनस आणि उपलब्ध अतिरिक्त नफा अवेलेबल सरप्लस. बोनस प्रदान कायदा 1965 द्वारे नियंत्रित. बोनसचे प्रकार. किमान बोनस 8.33%, कमाल बोनस 20% आणि उत्पादकता बोनस. उपलब्ध अतिरिक्त नफा अवेलेबल सरप्लस, सर्व खर्च वजा केल्यानंतर उरलेला नफा
ज्याचा वापर बोनस मोजण्यासाठी केला जातो. ब. थोडक्यात उत्तरे. प्रत्येकी 5 गुण. .1 सल्लागार समिती. समान वेतन कायदा. समान वेतन कायदा 1976 अंतर्गत वेतनातील समानतेबाबत सरकारला सल्ला देणे. महिलांसाठी रोजगाराच्या संधींना चालना देणे. .2 अनुचित कामगार प्रथा आणि कंत्राटी कामगार कल्याण. अनुचित कामगार प्रथा, बेकायदेशीर संप, भेदभाव आणि छळवणूक. कल्याणकारी तरतुदी. कॅन्टीन, विश्रांती कक्ष, पिण्याचे पाणी, प्रथमोपचार आणि स्वच्छतागृहे. .3 मालकाची कर्तव्ये. समान वेतन कायदा. समान कामासाठी समान वेतन देणे. लिंगावर आधारित भेदभाव न करणे. नोंदवह्या रेजिस्टर्स ठेवणे आणि कायद्याचे पालन करणे. .4 कर्मचारी पेन्शन योजना EPS. EPF कायद्याचा भाग. सेवानिवृत्तीनंतर मासिक पेन्शन, कौटुंबिक पेन्शन आणि अपंगत्व पेन्शन. .5 त्रिपक्षीय संवाद ट्रायपार्टिझम. अर्थ अशी व्यवस्था ज्यामध्ये सरकार, मालक आणि कर्मचारी या तिन्हींचा समावेश असतो. उद्देश औद्योगिक सुसंवाद राखणे, धोरण निश्चिती आणि विवादांचे निराकरण करणे. लेबर अँड इंडस्ट्रियल लॉ I. March 2025 LLB1 S-2 A. Broad answer type 12 marks each. Q. 1 Registration and recognition of trade union. Trade Unions Act 1926. Registration of trade union. Registration is governed by the Trade Unions Act 1926. Procedure. Minimum members, at least 7 members and 10% or 100 workers, whichever is less. Application to registrar with name of union, address of head office, details of office bearers, rules/constitution of union. Rules must include objectives, membership conditions, use of funds, and audit provisions. Registration certificate, issued by registrar. Legal status granted. Rights after registration. Legal entity status, right to sue and be sued. Immunity from certain civil and criminal liabilities. Recognition of trade union. Recognition is not compulsory under the Act, but is important. Meaning, employer officially accepts union as representative of workers. Importance, enables collective bargaining, prevents multiple union conflicts, and strengthens industrial relations. Q2 Standing Orders and Certification Procedure. Meaning of standing orders, written rules of conduct governing employment conditions. Governed by Industrial Employment Standing Orders Act 1946. Purpose, define employer-employee relations, ensure uniform service conditions and avoid disputes. Certification procedure. 1. Draft standing orders prepared by employer. 2. Submitted to certifying officer. 3. Copy sent to workers, trade union. Objections invited within 15 days. 4. Hearing by certifying officer. 5. Certification if fair, reasonable and in conformity with model standing orders. 6. Appeal can be filed. Comes into force after 30 days. Q3 Contract Labor Act Object, Scope and Registration. Governed by Contract Labor, Regulation and Abolition Act 1970. Objectives. Regulate employment of contract labor, prevent exploitation, and provide welfare and health facilities. Scope. Applies to establishments employing 20 or more contract workers, covers contractors and principal employers. Registration of establishment. Principal employer must apply for registration. Submit. Nature of work and number of laborers. Registration certificate issued. Without registration, employment is illegal. Q4 Maternity Benefit Act, Object, Scope and Inspector. Governed by Maternity Benefit Act 1961. Objectives. Protect women workers during maternity, ensure health and dignity, and provide paid maternity leave. Scope. Applies to factories, mines, plantations, shops. Women entitled after minimum service. Powers and functions of inspector: enter premises, examine records, ensure compliance, investigate complaints, and initiate prosecution. Q5 Wages and Payment of Wages Act. Governed by Payment of Wages Act 1936. Definition of wages: all remuneration, salary, allowances, bonuses payable to employee. Payment provisions: timely payment before 7th 10th day, no unauthorized deductions, and payment in legal tender. Deductions from wages. Allowed deductions include fines, absence from duty, damage, loss, house rent, income tax, and PF contribution. Q6 Employees Provident Fund Scheme. Governed by Employees Provident Funds and Miscellaneous Provisions Act 1952. Meaning,
Social Security Scheme for Retirement Savings. Features: employer and employee contribute 12%, managed by EPFO, and interest credited annually. Benefits: retirement fund, loan facility, and financial security. Q7 Collective bargaining. Meaning: negotiation between employer and workers through union. Advantages: improves relations, reduces disputes, and ensures fair wages. Disadvantages: time consuming, may lead to strikes and power imbalance issues. Q8 Bonus and available surplus. Governed by Payment of Bonus Act 1965. Kinds of bonus: minimum bonus 8.33%, maximum bonus 20%, and productivity bonus. Available surplus: profit available after deducting prior charges, used to calculate bonus. B. Short answer type, 5 marks each. Q1 Advisory Committee, Equal Remuneration Act. Under Equal Remuneration Act 1976. Advises government on wage equality. Promotes employment opportunities for women. Q2 Unfair labor practices and welfare of contract labor. Unfair labor practices, illegal strikes, discrimination and victimization. Welfare and health provisions, under Contract Labor Act, canteen, restrooms, drinking water, first aid and toilets. Q. 3 Duties of Employer, Equal Remuneration Act. Equal pay for equal work. No gender discrimination. Maintain registers and ensure compliance. Q4 Employee Pension Scheme. Part of EPF Act. Monthly pension after retirement. Family pension and disability pension. Q5 Tripartism. Meaning: system involving government, employers and employees. Purpose: industrial harmony, policy making, and dispute resolution.